आपण प्रॅक्टिस सेट 1.2 कंटिन्यू करत आहोत. मार्गदर्शिकेमधला 1.2 काल पाहिला आपण. आज पुढचा पाहूयात. प्रश्न 6 12/15 अधिक 14/18 12/15 प्लस 14/18 काय करू पाहाय. दोघांचं ऑब्झर्वेशन करायचं छान पैकी. ते लगेच बोलतात आपल्याशी की आम्ही 3च्या पाड्यामध्ये आहोत, हे बोलत आम्ही 2च्या पाड्यामध्ये आहोत. मग काय करू आपण 12/15 ला 3 ने डिवाइड करू. 3 4 जा 3 5 जा आणि इथे होणार आहे 14/18 ला 2 ने डिवाइड 7 येईल, इथे 9 येणार. मग नवीन अपूर्णांक कोण आले आपले 4/5 अधिक 7/9 यांची बेरीज करायची. यांचे छेद समान नाहीत, डिनॉमिनेटर आर नॉट सेम. काय करू मग यांचा आपला गुणाकार करू. 4 5 9 45. ह्या नावाने इथे क्रॉस करून मल्टिप्लाय करू, ह्या 5 ने इथे क्रॉस मल्टिप्लाय करू. इंटू 9 इंटू 5 9 4 जा 36 प्लस 7 35 35 आणि 35 70 70 ने 71 71/45. पण अशा ऑप्शन आहेत का इथे नाही. पण पहा इथे 45 आलं, इथे 15 आहे, इथे 18 आहे, इथे 26. ऑब्झर्वेशन जर केलं तर आपल्याचं उत्तर हे येणार आहे. हे पहा ऑब्झर्वेशन ही बऱ्याच वेळा आपल्याला उत्तर समजत असतात. तरी करून पाहूयात आता. 71 डिवाइडेड बाय 45 45 1 जा 45 रिमेनिंग 6 2 म्हणजे काय आहे 1.26/45. इथून पासून यापासून पुढचा जर आपण कुठला घेतला नाही तरी चालेल. ऑब्झर्वेशन ही समजते की आपलं हे उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न 7 -85/105 प्लस 67/125. 5 दोघांच्या शेवटी 5 5 आहे, या 5 ने भाग झाला आहे. आधी लिहून घेऊयात नंबर. 5 ने डिवाइड करूया. 17 5 85 आणि इथे येणार आहे 5 2 10 5 5 21. इथे नंबर कुठलाही डिवाइड होत नाहीये, असं क्रॉस पण होत नाही, असं पण होत नाही. मग काय करूयात या दोघांचा इथे लसावी घेऊयात. 21 आणि 125. 21 गुणिले 125 किंवा 125 गुणिले 121. 21 5 105 हाचे गेले 10 21 गुणिले 42 42 10 52 हाचे गेले 5 21 1 21 21 आणि 5 26. उत्तर काय आले आपलं 2625 2625. आता काय करायचं याने इकडे मल्टिप्लाय करायचे आपल्याला 125 आणि याने इकडे 21 ने करायचे. याच्या पहिले आपण काय करू एकदा ऑप्शन पाहून घ्यायचे. पहा इथे ऑप्शन वेगळा आहे, इथे वेगळा, इथे वेगळा. हा ऑप्शन फक्त एकाच ठिकाणी म्हणजे आपला उत्तर काय येणार आहे -712. एवढा मोठा कॅल्क्युलेशन करायचं आपला कुटाणा वाचणार आहे. थोडंसं काय करायचं डोळे उघडे ठेवून गणित सोडवायचं असतं. पुढचा प्रश्न 8 -62/37 प्लस -45/47. पहा हे दोन्ही प्राईम नंबर आहेत, इथे कोणाला डिवाइड होणार नाहीये. मग काय करू बंद आपण यांचा छेद समान करून घेऊया. छेद समान करण्यासाठी 37 आणि 47 चा गुणाकार करू. हे टेबल तर एवढे मोठे पाठ नसतील मुलांचे, असतील तर खूपच छान. गुणाकार करू. 7 7 जा 49 कॅरी 4 7 4 जा 28 28 प्लस 4 18 12 32 इथे 0 किंवा क्रॉस. 3 7 जा 21 कॅरी 2 4 3 3 4 जा 12 12 प्लस 2 14 9 3 7 1 1 7 3 9. आता काय करू इथे ऑप्शन मध्ये पाहूया. थोडंसं डोळे उघडे ठेवायला सांगितले तुम्हाला. हे दोघांपैकी एक उत्तर येणार. हा गेला हा गेला, हे दोन्ही आपलं उत्तर येणार नाही. आपलं उत्तर फक्त डिनॉमिनेटरला 1739 वाला येणार. पण एक ऑब्झर्व करा इथे कोण आहे हा नंबर मायनस आहे. हा नंबर कोण आहे मायनस आहे. दोन मायनस नंबरची किंवा दोन निगेटिव्ह नंबरची बेरीज ही कोण असते निगेटिव्ह असते. दोन संख्या जर वजा असतील त्यांचं उत्तर वजा असतं, म्हणून हाही नंबर येणार नाही आणि उत्तर आपलं येणार आहे नंबर 1. पहा परीक्षेला विचार करून आपलं उत्तर काढायचं असतं. दरवेळेस क्रॉस किंवा हमालीवर करायचं नसतं. थोडंसं डोकं शार्प ठेवायचं. हे दोघं येणार नाही कारण डिनॉमिनेटर वेगळं आहे. ह्या दोघांपैकी ऑप्शन होतं दोन्ही नंबर वजा असल्यावरती त्यांची बेरीज ही वजा होत असते, त्यामुळे हा उत्तर न येता उत्तर आपलं फर्स्ट येणार आहे. पुढचा प्रश्न 9 पहा एकदम सोपा दिसतोय. दोघांचाही डिनॉमिनेटर सेम आहे. क्वेश्चन पहा 4350/1270 मायनस 2320/1270.
डिनॉमिनेटर सेम आहे, डिनॉमिनेटर सेम येणार 1 2 7 0. ऑप्शन मध्ये चारही डिनॉमिनेटर सेम आहेत. फक्त करायचं काय आपल्याला, त्यांच्या न्यूमरेटरची मायनस करायची. 4350 4350 मायनस 2320 0 3 0 आणि 2 2030 म्हणजे 2030. कुठे आन्सर आहे 2030? 2030 ऑप्शनच नाही दिलं त्यांनी. कदाचित ऑप्शन रॉंग असेल, ते उलट असेल. ऑप्शन दिलाच नाही पहा कुठे त्यांनी. मग इथे आपण असं असेल, असं समजूयात की हा ऑप्शन असेल आपला करेक्ट. पुढचा प्रश्न, 10वा प्रश्न. 3423 छेद 2538 वजा कंसात पुन्हा वजा आहे 2130 छेद 2538. पहा डिनॉमिनेटर सेम आहे, छेद समान आहे, म्हणजे आपल्या उत्तराचं छेद काय येणार आहे 2538 2538 उत्तर येणार आहे छेदस्थानचं. आता अंशस्थानी पहा, कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर कंसाच्या आतल्या चिन्हाचं बदल होत असतं, रूपांतर होतं. वजाच का होणार, हा नंबर अधिक होणार आहे. म्हणजे 3 4 2 3 अधिक 2 1 3 0 यांची बेरीज करायची आपल्याला. 5 5 5 3 ओके 5553 5553. पहा कोणता ऑप्शन आहे याच्यामध्ये, ऑप्शन सेकंड. आपण हे उत्तर न करताही करू शकलो असतो. पहा कसं करायचंय. डिनॉमिनेटर कुठे आहे, हा सेम इथे नाहीये, त्यामुळे हे ऑप्शन येणार नाही. इथे पण नाहीये, हे ऑप्शन येणार नाही. राहिले हे दोघच. पण हा मायनस आहे आणि हा प्लस आहे. हे मायनस मायनस काय होणार, प्लस. हा नंबर पण प्लस आहे, त्यामुळे उत्तर आपलं कसं येणार होतं, पॉझिटिव्हच. पॉझिटिव्ह उत्तर फक्त हाच ऑप्शन होता. म्हणून हे केलं नसतं तरी चाललं असतं. आपण फक्त ऑब्झर्वेशननेही आपण हे पूर्ण गणित सॉल्व्ह करू शकलो असतो.